300 वर्सांचो इतिहास आशिल्ल्या वरगांव पिळगांवच्या श्री चामुंडेश्वरी देवळांत जायांची महापूजा व्हडा उमेदीन मनयली। तिसऱ्या श्रावणी शुक्रारा निमतान पारंपरीक पद्धतीन ही महापूजा जाली। तिसऱ्या श्रावणी शुक्रारा निमतान 1 लाख जायांची फुलां वापरून देवीक सजयल्ली। राती पुराण वाचन जाले उपरांत आखाड्याच्या श्री पांडुरंग ब्रह्मेश्वर मंडळाच्या बायला कलाकारांचे भजन जाले। श्रावण महिन्याच्या या तिसऱ्या शुक्रवारी आज जगदंबा चामुंडेश्वरी संस्थानामध्ये जाती पुष्पपूजा अर्थात जायांची पूजा प्रतिवर्षाप्रमाणे तिथं साजरी होते। ह्या चामुंडेश्वरी संस्थानचे वैश्य ज्ञातीतील गड्डीकर, कोपली, आमोणकर, ओवेकर आणि कांगणे ही महाजन मंडळी आणि असंख्य भक्तजन भाविक कुळावी या आजच्या उत्सवाच्या निमित्तानं इथं देवीच्या दर्शनाला येत आहेत। ही जायांची पूजा हे एक वैशिष्ट्य असं आहे की या श्रावण महिन्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये जातीपुष्प अर्थात जायांच्या फुलांचं, जायांच्या कळ्यांचं अमाप पीक आपल्याला इथं गोव्यामध्ये आढळतं आणि प्रत्यक्षात एक सुगंधी वातावरण मंदिरामध्ये निर्माण व्हावं आणि भक्तीचा हा माहोल आणखी उच्चतम भक्तीच्या वातावरणामध्ये वृद्धिंग होत जावा, देवीची भक्ती या निमित्तानं या सुगंधित फुलांसह संपन्न व्हावी अशा मनोकामना मनामध्ये ठेवून आणि आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील त्या सगळ्या सिद्ध व्हाव्या अशा प्रकारची कामना मनामध्ये ठेवून असंख्य भक्तजन या ठिकाणी येत असतात आणि ते जगदंबेचा आशीर्वाद घेऊन इथून जात असतात। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।